नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। जगभरात भरपूर प्रकारचे चहा असतात, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोर्डीचा स्पेशल गुळाचा चहा। या चहा करता आपल्याला लागणार आहे गवती चहा, तर तो आधी मी कापून घेते। हे आमच्या बागेतलंच झाड आहे चहाचं। आता आपल्याला लागणार आहे तुळस, ती पण इकडे अवेलेबल आहे। बस ही एवढीच तुळस लागणार आहे आपल्याला। या चहामध्ये दूध नाही जात, म्हणून आपण त्यात काही अख्खे गरम मसाले ऍड करणार आहोत, पण त्याच्या आधी आपण घालूया त्यात पाणी। मी साधारण 2 ते 3 कप पाणी घेतलं आहे। सर्वात आधी आपण घालूया चहाची पात। आता घालूया तुळस, साधारण 6-7 तुळशीची पानं घेतली आहेत। आता घालूया आपण गरम मसाले। यात घालूया 2 दालचिनीचे तुकडे। हा साधारण 2 ते 3 टेबलस्पून गूळ आहे। 5 वेलच्या। आता मी हा 1 इंचाचा आल्याचा तुकडा घेणार आहे। 1 टीस्पून बडीशेप आहे आणि काळी मिऱ्या साधारण 6 ते 7 आहेत आणि 2 लवंग आहेत। हे सगळं मी कुटून घेणार आहे। हे छानपैकी कुटलेलं आहे, हे आपण घालूया आपल्या चहामध्ये। आणि आता यात घालूया आपण 1 चमचा चहा पावडर। आता हे आपण उकळू देऊया, एक साधारण 5 मिनिटं। चहा मस्तपैकी उकळला आहे, तो आता मी गाळून घेणार आहे। तर आमच्या बोर्डीचा हा स्पेशल चहा नक्की करून बघायचा आहे आणि पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल। तोपर्यंत मी हा चहाचा आस्वाद घेते।